Closed doors, I'm a fool for your love. Once more! Once more! Once more! आजचा व्हिडिओ एकदम खास आणि जबरदस्त झालेला आहे मित्रांनो, जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा। आज आपण ॲटिट्यूड स्पेशल व्हिडिओ एडिटिंग सिंपली इथं करणार आहोत। तर व्हिडिओमध्ये वापरलेले जे बीटमार्क आणि शेकिंग प्रीसेट याची जी लिंक आहे तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल, तेथून तुम्ही इझिली इम्पोर्ट करू शकता अलाइट मोशनमध्ये। तसेच आपण व्हिडिओमध्ये वापरलेले जे मटेरियल आहे याची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल, ते तेथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता आणि यूज करू शकता स्टेटसमध्ये। तर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा। तर तुमचा जराही न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। तर सगळ्यात पहिल्यांदा अलाइट मोशन ओपन करून घेतल्यानंतर सिंपली आपला प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये जे बीटमार्क प्रीसेट आणि शेकिंग प्रीसेट तुम्ही इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे। तर सिंपली आजचा जो बीटमार्क आहे त्याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल। त्यानंतर आजचा जो शेकिंग प्रीसेट आहे त्याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल, बघू शकताय। तर फर्स्ट स्टेप काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा बीटमार्क प्रीसेट ओपन करून घ्यायचे आहे। त्यानंतर खाली प्लस चिन्हावर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे सिंपली आजच्या स्टेटसचं मटेरियल राहणार आहे। तर स्टेटस आपल्याला जो आजचा क्रिएट करायचा तो आपल्याला मटेरियलमधील जो मॉडेल इमेज आहे तो सगळ्यात पहिल्यांदा इथं आपल्याला टॅप करून ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून घेतल्यानंतर या इमेजची लेंथ आहे ती शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढवायची आहे, बघू शकताय। वाढून घेतल्यानंतर सिंपली यातल्या 7.23 सेकंदाच्या बीटमार्कवर यायचा आहे। त्यानंतर इमेज लेअरवर क्लिक करून बरोबर त्याच्या खाली या इमेज लेअरचे 2 भाग करून घ्यायचा ऑप्शन दिसतोय, त्याच्यावर एकदा क्लिक करायचं आहे। त्याच समोर 9.1 सेकंदाच्या बीटमार्कला येत आपल्याला कट करून घ्यायचं आहे। तर बघू शकता इमेज लेअरचे 3 भाग झालेले आहेत। आता या तिन्ही भागांना इफेक्ट देण्यासाठी इथून आपल्याला बॅक निघून शेकिंग प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। बघू शकता बऱ्याच प्रकारचे इफेक्ट आहेत, त्यातली फर्स्ट लेअर इफेक्ट बघू शकताय। तो सिंपली फर्स्ट लेअरचा इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर बॅक निघून मेन प्रोजेक्टला यायचं आणि सिंपली पहिल्या लेअरला तो पेस्ट करायचा आहे। तर याचा ओव्हरऑल इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे। अशाच प्रकारे परत एकदा बॅक निघून शेकिंग प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि सेकंड नंबरची लेअर तुम्ही अशा प्रकारे बघू शकताय। त्या सिंपली लेअरचा कॉपी इफेक्ट इथून आपल्याला करून घ्यायचा आहे। त्यानंतर बॅक निघून मेनला यायचा आहे आणि सिंपली सेकंड म्हणजेच 7.23 सेकंदाच्या लेअरला तो पेस्ट करायचा आहे। तर याचा ओव्हरऑल इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे। तर सिंपली दोन्ही इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर परत इथून बॅक निघून आपल्या सगळ्यात वरती ब्लिंक वन नावाची लेअर तुम्ही बघू शकताय। सिंपली त्या लेअरवर क्लिक करून कॉपीच्या बटनावर क्लिक करून आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायची आहे। त्यानंतर बॅक निघून आपल्याला मेन प्रोजेक्टला यायचं आहे आणि सिंपली सेकंड नंबरच्या म्हणजे 7.23 सेकंदाच्या बीटमार्कवर येऊन कॉपीच्या बटनावर क्लिक करून पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे आणि या लेअरची लेंथ आहे ती अशा प्रकारे शेवटच्या बीटमार्कपर्यंत वाढवून घ्यायची आहे। तर या लेअरचा ओव्हरऑल इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसून यायला बघू शकताय। सिंपली ही लेअर पेस्ट झाल्यानंतर काय करायचं आहे, इथून आपल्याला बॅक निघून आपल्याला शेकिंग प्रोसेट ओपन करून घ्यायचे आहे आणि थर्ड नंबरला स्मॉल लेअर बघू शकताय व्हाईट नंबर। तर सिंपली त्या व्हाईट कलरची लेअरवर क्लिक करून कॉपीच्या बटनावर क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे आहे। त्यानंतर बॅक निघून मेन प्रोजेक्टला यायचं आहे आणि सिंपली 6.8 सेकंदाच्या बीटमार्कवर येऊन कॉपीच्या बटनावर क्लिक करून पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे। त्यानंतर 6.26ला एकदा पेस्ट करायचे आहे, नंतर 7.12ला एकदा पेस्ट करायचं आहे। तर याचा ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार बघू शकताय। तर सिंपली दोन्ही इफेक्ट पेस्ट लेअर पेस्ट झाल्यानंतर परत इथून बॅक निघून आपल्याला शेकिंग प्रीसेट ओपन करून घ्यायचे आहे आणि फोर्थ नंबरला बघू शकता स्पेशल 5 लेअर इफेक्ट दिलेला आहे। तो सिंपली इथून कॉपी करण्यासाठी या 5 लेअर समोरील 5 लेअर लॉंग प्रेस करून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर कॉपीच्या बटनावर क्लिक करून कॉपी 5 लेअर करून घ्यायचे आहेत। त्यानंतर बॅक निघून मेन प्रोजेक्टला यायचं आणि स्टार्टिंगपासून परत एकदा कॉपीच्या बटनावर क्लिक करून पेस्ट 5 लेअर करून घ्यायचे आहेत। परत येतात आपल्याला एकदा या समोरील 5 लेअर लॉंग प्रेस करून सिलेक्ट करून घ्यायचे आहेत। सिलेक्ट झाल्यानंतर शेवटच्या बीटमार्कवर यायचं आणि शेवटच्या बीटमार्कवर आल्यानंतर आता जे आपण 5 लेअर सिलेक्ट केल्या त्याच्याच खाली एक ऑप्शन दिसतोय, या लेअरची एकसाथ लेंथ वाढवायचा, त्याच्यावर एकदा क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर बघू शकता पूर्ण स्टेटसला अप्लाय झालेला आहे 5 लेअर इफेक्ट। तर सिंपली अप्लाय झाल्यानंतर स्टार्टिंगला परत एकदा प्लस चिन्हावर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि सिंपली जो ॲटिट्यूड PNG आपल्याला दिलेला आहे तो सगळी आपल्याला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे। तर ॲड केल्यानंतर मोन टास्कमध्ये जाऊन दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून याची जी आपल्याला साईज आहे ते आपल्याला रोटेट करून -90 पर्यंत करून घ्यायचे आहे। -90 पर्यंत रोटेट करून घेतल्यानंतर पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून सिंपली स्क्रोल करत अशा प्रकारे ब्लॅक PNGच्या वरती सेट करून घ्यायचं आहे आणि तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून याची जी साईज आहे थोडीशी आपल्याला तो वाढवून घ्यायची आहे।
वाढवून घेतल्यानंतर आपल्याला PNG आहे तो ॲडजस्ट करून सेट करायचा आहे आणि या PNGची लेंथ आहे ती शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर याचा ओव्हरऑल इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार बघू शकताय. तर आपला स्टेटस आहे तो इथं क्रिएट झालेला आहे. तर याला सेव्ह करण्यासाठी वरती ॲरोचिन्ह एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा स्टेटस आहे तो HD सेव्ह होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.